मी काय वाजू राहिलं? तुझं पण वाजत आहे का? हा ना यार, काय? अरे बा, इमर्जन्सी अलर्ट. काय रे? काय आहे? थांब थांब, टेन्शन नको, चेक कर. काहीतरी भारत सरकारचाच मेसेज आहे. एक मिनिट. हां हां, वाच. असा मेसेज येऊन आणि अशी जर रिंग वाजली असेल तर तुम्ही सुद्धा घाबरून जाऊ नका. भारत सरकारने आणि वायरलेस कम्युनिकेशन डिपार्टमेंटने भारत सरकार आणि भविष्यात काही महत्त्वाचे अपडेट आपल्याला अशा स्वरूपात मिळणार आहे. म्हणजे एकाच क्लिकमध्ये पूर्ण भारतवासियांना प्रत्येकाच्या मोबाईलवर असा एक मेसेज येईल आणि आपलं जसं भूकंप, अतिवृष्टी, वैद्यकीय काही जसे आता कोरोनाचा आजार आला होता, अशा काही मोठमोठ्या आजार हे आपल्याला अशा स्वरूपात मिळणार आहेत. त्यामुळे घाबरून जाऊ नका. असा मेसेज जर तुमच्या मोबाईलवरती पण आला असेल तर ही एक फक्त टेस्ट होती भारत सरकारची. आपल्याला काही भविष्यात घडणाऱ्या घटना अशा स्वरूपात मेसेजद्वारे आपल्याला मिळणार आहे. हां, तेच म्हणतो काय होणं झालं असं. आणि हा